नमस्कार आणि जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच शुभ्या एडिट्स वर। तर मित्रांनो, जर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब बटन क्लिक करून बेल आयकॉनला ऑल सेट करायला विसरू नका, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओज आपले दुपारी 1 वाजता येतात त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर पोहोचून जाणार आहे। तर मित्रांनो, आपण अशाच प्रकारची जी कडक व्हिडिओ एडिटिंग आहे ती तुम्हाला अगदी फ्रीमध्ये कोणताही पासवर्ड न देता शिकवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राइब करायला विसरायचं नाही, बेल आयकॉनला ऑल सेट करायला विसरायचं नाही। तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बर्थडे स्पेशल झालेला आहे मित्रांनो। तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मॉडेल जे आहे ते 𝗧𝗵𝗶𝗀 यांचे फोटो आपण वापरलेले आहेत। तर मित्रांनो, व्हिडिओ फुल खतरनाक झालेला आहे, नवीन स्टाईल आपण वापरलेली आहे। थोड्या म्हणजे काही मिनिटातच तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकता। तर चला तर भावनो, प्रिव्ह्यूला इंट्रोला वेळ न घालवता डायरेक्ट प्रिव्ह्यूकडे वळूया आणि डायरेक्ट व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहून आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया। तर चला तर पाहून घ्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू। तर भावना, आजच्या व्हिडिओचा लागणारा प्रिव्ह्यू होता तो तुम्ही बघितला आहे, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका। तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, प्रोजेक्ट्समध्ये जायचे आणि जे बिटमार्कचं प्रोजेक्ट आहे ते ओपन करायचे। आता मित्रांनो, ह्या बिटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला काय फक्त करायचं, सिम्पली तुम्हाला मी 7 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला आहे, म्हणजे एक 22 काहीतरी अशा प्रकारचा 11 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला आहे। तो अशा प्रकारे मित्रांनो आपल्या पहिल्या बिटमार्कपर्यंत ऑलरेडी अशा प्रकारे सेट झालेला आहे। तर बघू शकता हा व्यवस्थित इथे सेट झालेला आहे। तर आता हे झाल्यानंतर मित्रांनो काय करायचं, जी काही व्हाईट बॉर्डर आहे ती तुम्हाला घालवण्यासाठी सिम्पली मूव अँड ट्रान्सफर जायचे आणि अशा प्रकारे ह्याची साईज जी काय आहे ती वाढवून घ्यायची आणि अशा प्रकारे फुल स्क्रीनला सेट करून घ्यायचे। बघू शकता फुल खतरनाक असं ॲनिमेशन आपण इथे बनवलेलं आहे, तुम्हाला रेडीमेडच दिलेलं आहे मी। तर हे झाल्यानंतर इथून मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जे कोणी मॉडेलचा बड्डे आहे त्या मॉडेलचे फोटो ॲड करायला तुम्हाला सिम्पली इथून स्टार्ट करायचे। अशा प्रकारे मित्रांनो जे मॉडेल आहे त्याचे फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत। बघू शकता भावनो, आपण अशा प्रकारे जे 𝗬ₒᵤ𝗵𝗀 तुम्हाला माहितीच असेल, तर त्यांचा बड्डे आहे, त्यामुळे 9 नोव्हेंबरला बड्डे आहे, त्यामुळे आपण अशा प्रकारे बघू शकतो त्यांचे फोटो घेऊन आपण बड्डे व्हिडिओ बनवणार आहे। तर फुल खतरनाक बड्डे व्हिडिओ झाला आहे, तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितला असेल। तर प्रिव्ह्यूमध्ये बघितला आहे तर अजून देखील व्हिडिओला लाईक केलं लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब बटन क्लिक करून बेल आयकॉनला ऑल सेट करायला विसरू नका, जेणेकरून आपण जे नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी अशा प्रकारे जे घेऊन येतो आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाणार आहे। तर बघू शकता अशा प्रकारे जे काही व्हिडिओजचे फोटो आहेत ते मित्रांनो आपण पटापट ॲड करून घ्यायला स्टार्ट करतो आहे। तर अशाच प्रकारे तुम्हाला पण मित्रांनो फोटो ॲड करायचे आहेत। तर जर तुम्ही अशा प्रकारे आपल्या बड्डे स्टेटससारखे बड्डे स्टेटस बनवला बघून, तर इंस्टाला मेन्शन नक्की करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाईल। त्यासोबत पर्सनल आयडीची पण लिंक मी आपल्या पर्सनल याच्यावर दिलेली आहे, त्यामुळे तिथून पण तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्या। तिथे पण फॉलो करून नक्की ठेवा, जर ते प्रॉब्लेम आला तर नक्की तिथे विचारा। तर बघू शकता मित्रांनो, असं फटाफट आपण हे ॲड करून घेतो आहे। थोडेसे बिटमार्क जवळ असल्यामुळे आपल्याला ह्याला वेळ लागतो आहे भावांनो, बाकी काय नाही। तर बघू शकता पटापट आपण ट्राय करून इथपर्यंत जवळपास आलेलो आहोत। जवळपास आपण सर्व जे काही फोटो आहेत ते व्यवस्थित लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही। अशा प्रकारे जे काही फोटो आहेत ते मित्रांनो व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला पुढे कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, फोटो नंतर शेकला प्रॉब्लेम येऊ शकतो। तर मित्रांनो, आता हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर पहिल्या बिटमार्कवर येऊन आपल्या मटेरियलमधून एक जी ब्लॅक शॅडो PNG तुम्हाला दिली जाणार आहे ती काहीशी आपल्याला अशा प्रकारे घ्यायची आहे। बघू शकता ही अशा प्रकारची जी ब्लॅक शॅडो PNG तुम्हाला घ्यायची आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत मित्रांनो सेट करून घ्यायची आहे। आणि आता ही सेट झाल्यानंतर मित्रांनो ह्या मार्कवर येऊन जायचं आहे आणि आल्यानंतर एक बड्डेचा हॅपी बड्डेचा विश करणारी कडक अशी PNG मी तुम्हाला दिली आहे, ती तुम्हाला अशा प्रकारे बघू शकता फुल खतरनाक अशा प्रकारे दिसत आहे। बघू शकता तुम्ही फुल खतरनाक दिसणार आहे। तर ती PNG तुम्हाला साईज तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार सेट करून अशा प्रकारे इथे सेंटरला सेट करून घ्यायची। त्यानंतर स्टार्टिंगला येऊन जायचे
आणि सर्वप्रथम एक लोगो वॉटरमार्क जर तुम्ही व्हिडिओ बनवला असाल तर तो कोणी बनवला हे ओळखण्यासाठी लोगो वॉटरमार्कची गरज असते. तर त्यामुळे हा लोगो वॉटरमार्क कंपल्सरी तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. आणि हा मी एक ट्रान्सपरंट पण लोगो वॉटरमार्क लावणार आहे. बघू शकता मित्रांनो, आपण अशा प्रकारे जे काय लोगो वॉटरमार्क आहे ते व्यवस्थितपणे लावून घेत आहे. अशा प्रकारे व्यवस्थितपणे आपल्याला हे लावून घ्यायचे आहेत. आपण व्यवस्थित लावून घेऊया. हा पण व्यवस्थित सेट झाला आहे. आता बॅकला येऊन जायचं आहे आणि बॅकला आल्यानंतर शेक इफेक्टचं प्रोजेक्ट उघडायचं आहे आणि जो शेक आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी केला आहे त्याप्रमाणे. आणि आता हा कॉपी झालेला शेक तुम्हाला काय करायचा आहे, सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, पुढच्या मार्कवर येऊन आपले जे फोटो आहेत, जे फोटो आपण लावले आहेत त्या सर्व फोटोंना अशा प्रकारे इफेक्ट्समध्ये जाऊन बघू शकता, इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्स क्लिक करून पेस्ट करून टाकायचं फक्त मित्रांनो. अशा प्रकारे फक्त तुम्हाला एवढंच करून तुम्हाला एक कडक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर फुल खतरनाक व्हिडिओ तुम्ही बनवलाच असाल तर आपल्या इंस्टाग्राम आयडीला मेन्शन नक्की करायचं भावनो. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळत जाणार आहे. तर भावनो इथे तुम्हाला काळजी करून सर्व फोटोंना अप्लाय करून घ्यायचे, कारण काही वेळेस घाईमध्ये एखादा फोटो राहून जातो, त्यामुळे तुम्हाला परत व्हिडिओ बनवायला लागेल. म्हणजे पुन्हा एकदा आपला जो एक्सपोर्टिंग व्हिडिओ आहे ती पुन्हा करावी लागेल. त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक व्हिडिओ एडिटिंग करताना मन शांत ठेवून आपलं डोकं एका स्थिर ठेवून आपल्याला जी एडिटिंग करायची आहे तिचा विचारच करून तुम्हाला अशा प्रकारे ही व्हिडिओ एडिटिंग करायची असते. तर बघू शकता मित्रांनो, आपण जे काही फोटो आहेत ते व्यवस्थित अशा प्रकारे त्यांना शेक इफेक्ट लावून घेतोय. तुम्हाला समजलंच असेल आपण आजचा व्हिडिओ कसा बनवला आहे. तर समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, आता हे व्यवस्थित झालं आहे. आता ह्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे आणि आपल्या मटेरियलमधून एक अशा प्रकारचा 22 सेकंदाचा जो व्हिडिओ इफेक्ट दिला आहे त्याची साईज तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. सिम्पली अशा प्रकारे फुल करून घ्यायचे आणि हा एक्स्ट्रा पार्ट याचा कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता या मार्क यूज करून. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जायचे आणि लायटनमधून स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचा. बघू शकता हा अशा प्रकारचा ओव्हरल इफेक्ट असणार आहे, थोडंसं चुरचूर असं टीव्हीला येते त्याप्रमाणे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. या कॉर्नर बटन क्लिक करायचं, एक्सपोर्ट बटन क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला तर म्हणून भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.